जाल्ल्या उटा संघटनेच्या सभेक लोकांचो उपाट प्रतिसाद। गोविंद गावडे आड सरकारातूच षडयंत्र सुरू आसा, मात आमी उटा संघटना मंत्री गावडेच्या फाटल्यान खंबीरपणान उबे रावतले म्हण संघटनेचे वांगडी उलयले। डॉक्टर प्रमोद सावंतकडे आणि या सरकाराचे गोविंद गावडे एकही शब्द आक्षेपात उलयलो तो सरकारचा घटक असा, तो मंत्री असा, त्याने 8 वर्ष काम करताना आमची सुपारी गरज ना आणि जे स्वयंभू जे लिडर असतात ह्या संघटनेच्या सपोर्टात ह्या संघटनेच्या माध्यमातून हो आवाज बुलंद झाला। शिवाजी कोणी त्यांना सांगपाचो प्रयत्न केलो, संभाजी कोणी सांगपाचो प्रयत्न केलो, कित्याक तेजी लढाई आसली। आजही हे संभाजी शिवाजी ह्या दक्षिणात तेन्ना जेन्ना अन्याय जातात तेन्ना हे येवपाक जाय, हो इतिहास सांगता। आनी म्हणून भावनो ह्या महिला तरुण हे तुम्ही संघटीत राहा। आज गोविंद गावडे सरकारात मंत्री म्हणून आसात आणि त्याच्या उलट जे तर भाषण केले आणि भाषणाचा अर्थाचा अर्थ जसं केलो ते मोठे षडयंत्र आसा अशें दिसता म्हाका। भितरल्यान कोण तरी राजकीय मनीस षडयंत्र तयार करता, षडयंत्र असतात। हालो तुम्ही सगळे साक्षी आसात, तुम्ही सगळे गवाही आसात की गोविंद गावडे आम्ही असे साधापणी यांना सोडताना उटा संघटना गोविंद गावडे एवढ्या कमी मला अर्थ नाही। आणि कित्या खातीर मागले की हे ट्रायबल वेलफेअर मिनिस्ट्री त्या पाया मागण्याची तरी एक त्या ट्रायबल वेलफेअर ह्याच्या प्लॅटफॉर्माचेर तो मनीस उलयता तो ह्या एकंदरीत प्रकरणा खातीर 63 दीस बंदखणीत गेला। जे भुरगे मेले तांच्या खातीर बंदखण भोगली आणि त्याच मनशाचेर कोण तरी सांगता की तुझ्या शिस्तभंगाची कारवाई जातली म्हणून। तुमच्या बापायचो फाट उठाक कसलीच गरज ना म्हणून स्पष्टीकरण दिवपाची आणि एवढं सांगपाची गरज आसा की आमच्या प्लॅटफॉर्मार कोण कितें उलयतलो ते आमी ठरयतले। ब्लू डाटा खातीर विवेक प्रभू।